हाय फ्रेंड्स, मी वृषाली द ग्रीन लीफ गार्डनमध्ये आपले स्वागत करत आहे। फ्रेंड्स, कालच गुढीपाडवा झाला, नवीन वर्षाची सुरुवात झाली। नवीन वर्षाच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा। फ्रेंड्स, काल गुढीपाडव्याच्या निमित्ताने आपण आंब्याच्या पानांचं दाराला तोरण लावलं, गुढी उभारली आणि गुढी उभारण्यासाठी कडुनिंबाचा डहाळा आपण गुढीला लावतो, फुलांचा हार लावतो, पण गुढी उतरवल्यानंतर आपण हे सर्व कचऱ्यामध्ये फेकून देतो। तर फ्रेंड्स, हे कचऱ्यामध्ये फेकून न देता याचा तुम्ही छान प्रकारे उपयोग करू शकता। कडुनिंबाचा पाला, फुलं, आंब्याची पानं ही कचऱ्यात फेकून न देता तुम्ही त्याचं खत तयार करू शकता। मातीमध्ये मिक्स केलं असता साधारणतः एक महिन्यामध्ये त्याचं खत तयार होतं। खत तयार करायचं नसेल तर कुंडीमध्ये तुम्ही ते खाली तळाला टाका आणि त्याच्यावर थोडी माती टाका आणि त्याच्यामध्ये रोप लावा। अशा प्रकारे सुद्धा तुम्ही या पालापाचोळ्याचा उपयोग करू शकता। त्याचप्रमाणे आता उन्हाळा सुरू झालेला आहे आणि उन्हाळ्यामध्ये त्वचेचा खूप दाह होतो आणि तो कमी होण्यासाठी कडुनिंबाचा पाला गरम पाण्यामध्ये टाकून त्या पाण्याने अंघोळ केली असता त्वचेला खूप फायदा होतो। तसेच कडुनिंबाचा पाला तुम्ही वाळवून त्याची पावडर करून रोप लावताना मातीमध्ये 1 चमचा मिक्स करा, त्यामुळे रोपाच्या मुळांना कीड लागणार नाही आणि रोप आपोआपच छान वाढेल। त्याचप्रमाणे हा कडुनिंबाचा पाला पाण्यामध्ये उकळवून ते पाणी गाळून घेऊन रोपांवर फवारा, त्यामुळे सुद्धा रोपांच्या पानांना कीड लागणार नाही आणि रोपं खूप छान प्रकारे वाढतील। तर फ्रेंड्स, कडुलिंबाच्या पाल्याचे असे अनेक फायदे आहेत आणि त्यामुळे तुम्ही कडुनिंबाचा पाला कचऱ्यामध्ये अजिबात टाकू नका, त्याचा अशा प्रकारे उपयोग करा। हा पालापाचोळा कचरा समजू नका, याचाही असा तुम्ही उपयोग करू शकता। ही जी फुलं आहेत, ही फुलं सुकून तुम्ही जमिनीवर पसरून टाकली असता किंवा कुंडीमध्ये टाकली असता त्याची नवीन रोपं तयार होतात, त्यामुळे फुलंसुद्धा फार उपयुक्त आहेत नवीन रोपं तयार करण्यासाठी। तर फ्रेंड्स, मी सांगितलेल्या टिप्स आवडल्या असतील तर लाईक करा, शेअर करा आणि द ग्रीन लीफ गार्डन या आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि नवीन असताल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉन प्रेस करा, त्यामुळे मी अपलोड केलेले नवीन व्हिडिओ तुम्हाला त्वरित पाहता येतील। थँक्यू फ्रेंड्स।